तर मंडळी आज तुमका ना काहीतरी स्पेशल दाखवते एकदम खतरनाक. तर कोणीतरी पिशी दिली आणि दरवाजाच्या बाहेर लावून गेले असत पिशी. तरी पिशी माझ्या पण लक्षात नाही. आई आत्ता काही ना तरी बाहेर नाही गेली तेव्हा मला सांगितलं आणि पिशवी बाहेर लावलेली आहे आम्हाला. तर उघडून बघूया. आई म्हणता खजाना असा. आता कसलो खजाना होतो बघूया. तानाजीन दिलेला तानाजीन फोन केलेला आहे. आईच्या फ्रेंडने दिलेला आहे. पिशवी लावलंय ती बघ कशी बघ पॅकिंग केलेला. मी पण कसली तरी पाण्यात असत. कसली पानं कोणाला माहित आहेत तर कमेंट करून सांगा. हे बघ या बघा ह्यो खजानो असा. ह्यो बघूच्यासाठी मी अख्खो डोंगर त्या दिवशी पालतो घातले पण माका दिसाक नाही. आणि प्रत्यक्ष पुढ्यात ना मी पहिल्यांदा बघतोय. हे बघ. तर हे काय आम्ही असत पण मंडळी. किती वर्ष झाली आम्ही पण बघू ना. अळंबी आणि मशरूम याच्यासाठी आम्ही 2 वर्ष फिरतो. कोकणातलो खजानो. सोना. सोनं म्हण काय म्हण डायमंड